काळी टायगर रिझर्व्ह फॉरेस्टच्या लागीच असलेल्या दांडेली तालुक्यातल्या बर्ची या वनक्षेत्रात येवपी नाना किसोडा हांगासर 18 डिसेंबर 2022 एका वाघाची शिकार केल्याची घटना घडली। त्या वाघाची शिकार केल्यानंतर त्या वाघाची टकली आणि चार पाय संशयितांनी घेऊन गेले आणि वाघाक तसोच रानात जंगलात टाकिलो। या प्रकरणी दांडेलीचे जे वन विभाग असतात ते गेल्या 2 वर्षापासून तपास करीत असतात। कालच या तपासाक एक वेगळे वळण येयल्ले असतात। फॉरेस्ट डिपार्टमेंटान थंयसरले सीसीटीव्ही आणि नेटवर्क मोबाईल नेटवर्कच्या एरियेत जे कोणाची ॲक्टिव्हिटी सुरू आशिल्ली त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांका बेळगावच्या दोघा जणांचेर संशय येयल्लो आणि या प्रकरणात बेळगावच्या सोमनाथ पाटील आणि इंद्रजीत गसरे यांका तेंच्यांनी अटक केली असा। त्यापैकी सोमनाथ पाटील यांका हो मुख्य सूत्रधार असू शकता अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली असा आणि तेका न्यायालयातही दाखल केले असतात। आणि या प्रकरणाचो जो सविस्तर तपास असा तो सध्या दांडेलीचे वन विभाग करीत असतात। प्रुडंटा खातीर प्रमोद पोंडे।